नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अंतराळ संशोधन म्हणजे काय, आतापर्यंत झालेल्या मोहिमा व त्यामुळे झालेल्या तंत्रज्ञानातील बदलांवर चर्चा करणार आहोत. अंतराळ संशोधन म्हणजे अंतराळातील सर्व ग्रह व इतर ग्रह व वस्तूंना भेट देण्यासाठी लोक किंवा मशीन्स अवकाशात पाठवणे. अंतराळ संशोधनाद्वारे मानवाने अवकाशातील ग्रह, तारे आणि इतर वस्तूंबद्दल बरेच काही संशोधन केले आहे. मानवजातीने शेकडो वर्षांपासून ताऱ्यांना भेट देण्याचे स्वप्न पाहिले. 1957 पासून माहिती गोळा करण्यासाठी साधारणत 5,000 जास्त अंतराळ याने अवकाशात सोडण्यात आली आहेत. त्या दरम्यान 1969 पहिला माणूस चंद्रावर पोहोचला. त्याच्या अगोदर व नंतरही अनेक उपग्रह, प्राणी, अवकाश संशोधन साहित्य, मशीन्स अवकाशात सोडण्यात आली. सुरुवातीच्या काळात सोव्हिएत युनियन म्हणजेच रशिया आणि युनायटेड स्टेट्स म्हणजेच अमेरिका हे मूळत अवकाश संशोधन करणारे प्रमुख देश होते. आता याबरोबरच भारत, चीन व इतर देशही सहभागी झाले आहेत. अवकाश संशोधन करण्यासाठीचा सर्वात महत्त्वाचा शोध म्हणजे रॉकेटचा शोध. यामुळे हे सारे शक्य झाले. हे साधारणत 1900 शास्त्रज्ञांनी विकसित केले, जे वस्तूंना पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या कक्षेबाहेर नेण्यासाठी वेगाने प्रवास करू शकते. गुरुत्वाकर्षणामुळे वस्तू पृथ्वीवर खेचल्या जातात. याच शक्तिशाली रॉकेट्सच्या विकासामुळे रशियाला 4 ऑक्टोबर 1957 पहिला कृत्रिम उपग्रह प्रक्षेपित करता आला. त्याला स्पुटॅनिक 1 असे म्हणतात आणि तो पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालतो. 3 नोव्हेंबर 1957 रोजी रशियाने एक कुत्रा कक्षेत पाठवला. त्यानंतर 1961 युरी गागारिन अंतराळात पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालणारे पहिले मानव बनले. तर 1963 व्हॅलेंटिना तेरेश्कोवा अंतराळात जाणारी पहिली महिला बनली. रशियाला टक्कर देत नासा या अमेरिकन अंतराळ संशोधन संस्थेने त्यांचा पहिला उपग्रह 31 जानेवारी 1958 प्रक्षेपित केला. यानंतर काही मानवी अंतराळ फेऱ्यांनंतर 1969 अंतराळवीर नील आर्मस्ट्रॉंग चंद्रावर चालणारा पहिला मानव बनला. या सर्व अंतराळात जाणाऱ्या लोकांना अंतराळवीर असे म्हणतात. तुम्हाला एक मजेदार गोष्ट सांगू, पृथ्वीवर राहणाऱ्या जवळपास 8 अब्ज लोकांपैकी 535 लोक पृथ्वीच्या बाहेर कक्षेत गेले, तर केवळ 12 लोक चंद्रावर चालले आहेत. चंद्राशिवाय अंतराळातील कोणत्याही वस्तूवर आजवर कोणत्याही मनुष्याने पाऊल ठेवलेले नाही. परंतु मंगळ, गुरु, शनी आणि इतर अनेक ठिकाणी तपास करण्यासाठी मानवाने यंत्र पाठवली आहेत. पण तुम्हाला काय वाटतं, रॉकेटच्या सहाय्याने उपग्रह प्रक्षेपित करणे हा अवकाशाविषयी जाणून घेण्याचा एकमेव मार्ग आहे का? इतर कोणती माध्यमे आहेत ज्यांच्याद्वारे आपण पृथ्वीवर बसून अंतराळाचे संशोधन करू शकतो? बरोबर, आपण दुर्बीण वापरतो. दुर्बिणीचे मुख्यतः 2 प्रकार आहेत. एक अपवर्तन टेलिस्कोप, हे चष्म्याप्रमाणेच लेन्स वापरतात ज्यामध्ये प्रकाश वाकवून दूरच्या वस्तू मोठ्या व जवळ दिसतात. ते प्रकाशाचे अपवर्तन करून प्रतिमा तयार करतात. दुसरा प्रकार म्हणजे परावर्तित टेलिस्कोप, हे अवकाशातून प्रकाश गोळा करण्यासाठी आणि प्रतिमा तयार करण्यासाठी आरशाचा वापर करतात. जोपर्यंत आपण पाहू शकत नाही असे चित्र बनत नाही तोपर्यंत हे आरसे दुर्बिणीच्या आत प्रकाश टाकतात. ते प्रकाश परिवर्तित करून प्रतिमा बनवतात. तुम्ही दुर्बीण पाहिली अथवा वापरली आहे का? कल्पना करा की तुमच्याकडे दुर्बीण आहे. ती कशी दिसते? ती कोणत्या साहित्यापासून बनलेली आहे? तिचा तुम्ही अवकाश संशोधनासाठी कसा वापर कराल याचा विचार करा. तुमच्या या कल्पनेतल्या दुर्बिणीचं चित्रही काढा. तिचा वापर करून तुम्ही कोणत्या 3 अवकाशी वस्तूंचं निरीक्षण करणार ते लिहा व सध्या सर्वात लोकप्रिय असणारी दुर्बीण कोणती आहे तेही शोधा.